शनिशिंगणापूर येथे कोरोना संसर्गाची स्थिती लक्षात घेऊन प्रथमच भाविकांच्या विरहित फक्त 25 जणांच्या उपस्थितीमध्ये शनिजयंती निमित्त अभिषेक आणि आरती सोहळा करण्यात आला. कोरोना संसर्गात प्रतिबंध म्हणून 2 महिन्यांपासून शनिमंदिर दर्शनासाठी बंद करण्यात आले. शनिजयंतीनिमित्त काल पोलीस प्रशासन आणि देवस्थान सुरक्षा विभागानं महाद्वार येथून एकाही भाविकास आत सोडलं नाही. पुरोहित अशोक कुलकर्णी यांनी स्वयंभू शनिमूर्तीला गंगेच्या पाण्यानं अभिषेक घातला. महंत त्र्यंबक महाराज यांच्या हस्ते महापूजा आणि आरती सोहळा झाला. दुपारी 12 वाजता झालेल्या आरती सोहळ्यास देवस्थानचे कोषाध्यक्ष योगेश बानकर, विश्वस्त भागवत बानकर, पत्रकार प्रतिनिधी म्हणून विनायक दरंदलेंसह 8 पुरोहित, 2 सफाई कामगार, 3 पोलीस आणि देवस्थान कर्मचारी असे 25 जणच उपस्थित होते. स्वयंभू शनिमूर्तीला वस्त्र, अलंकार आणि मुखवटा घालण्यात आला होता. चौथऱ्याला शनिभक्त व्यंकटेश राव यांच्या वतीनं फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. त्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच शनिशिंगणापुरात भाविकांच्या विरहित शनिजयंती सोहळा साजरा करण्यात आला. फक्त कर्मचारी, पुरोहित आणि पोलिसांच्याच उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. आज शनेश्वर जयंती, शनि महाराजांचा जन्मदिवस. आज या दिवशी कुठलाही दरवर्षीप्रमाणे सप्ताह, कावडचं पाणी, यज्ञयाग याच्या हे सर्व सोडून आशने भगवंताचा जन्मदिवस हा विधिवत पूजा करून भगवंताला पंचामृत स्नान, वस्त्र, स्वर्णालंकार, सोन्याचा मुकुट घालून शनि महाराजांची पूजा यथोचित केली. त्याचप्रमाणे भगवंताला महानैवेद्य अर्पण करून शनि भगवंताची आरती केली, मंत्रपुष्पांजली झाली आणि या जन्मदिनाप्रित्यर्थ शनि भगवंताने या सर्व निर्माण झालेल्या रोगराईपासून सर्व भक्तांचे कल्याण हो अशी सर्व शनिजयंती निमित्ताने भगवंताला प्रार्थना केली. आणि आजचा हा उत्सव हा शनिभक्ता शिवाय भक्त पुजारी आणि कामगाराच्या उपस्थितच संपूर्ण हा कार्यक्रम. आज शनिजयंती निमित्त शनिशिंगणापूरमध्ये सालाभरातप्रमाणे होणाऱ्या शनिजन्मोत्सवाचा सोहळा हा कावड यात्रा, काल्याचं कीर्तन, ते सप्ताह, यज्ञ, आहुती यांना सर्वांना टाळून कोरोना परिस्थितीमुळे शासनाच्या आदेशाचं पालन करून भाविकांविना शनिजयंतीचे 12 वाजताची शनिजन्मोत्सवाची आरती फक्त मोजक्याच कर्मचारी आणि पौरोहित्याच्या उपस्थितीमध्ये पार पडली. न्यूज रिपोर्टर मंगेश निकम, SNN मीडिया, नेवासा.